नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc IQ मध्ये तुम्हाला सर्वांचं हार्दिक स्वागत। मित्रांनो, ज्या परीक्षांचे रिझल्टची वाट विद्यार्थी पाहत होते, जसे की राज्यसेवा पूर्व परीक्षा 2020, त्यानंतर सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक पूर्व परीक्षा 2020 आणि महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी पूर्व परीक्षा 2020, त्या परीक्षांचे रिझल्ट लवकरच येत्या आठवड्यामध्ये तुम्हाला आयोगामार्फत पाहायला भेटणार। त्या संदर्भात अपडेट आली आज दिनांक 19 ऑगस्ट 2021, तर आजच्या दिवशी आयोगामार्फत ही अपडेट आली। विषय या ठिकाणी पाहू शकता, पूर्व परीक्षांचे प्रलंबित निकाल या ठिकाणी पूर्व परीक्षेचे प्रलंबित निकाल हे एक्झाम संबंधित आली। नंतर संबंधित मुख्य परीक्षेचे दिनांक तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आसपासचे मेन्सचे एक्झाम डेट तुम्हाला पाहायला भेटणार आहे। त्यानंतर विविध सामाजिक प्रवर्गातील आरक्षित पदसंख्येबाबत या ठिकाणी अपडेट दिली। आता 3 एक्झाम्स रिझल्ट राहिले, ते म्हणजे सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक पूर्व परीक्षा 2020, नंतर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी पूर्व परीक्षा 2020 आणि राज्यसेवा पूर्व परीक्षा 2020 जी मार्चमध्ये झाली। तर यांचे निकाल या ठिकाणी दिले की उपरोक्त परीक्षेचे निकाल तयार करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून सदर प्रक्रिया पूर्ण होतात नजीकच्या आठवड्यामध्ये, म्हणजे ज्यावेळी हे निकाल पूर्ण होताच नजीकच्या आठवड्यामध्ये हे निकाल जाहीर करण्यात येईल। त्यानंतर ज्यावेळी पूर्व परीक्षेचे निकाल जाहीर केला जाईल त्यानंतर लगेच तुम्हाला मुख्य परीक्षेचे दिनांक निश्चित करण्यात, त्या संदर्भात सुद्धा आयोगामार्फत आपल्याला अपडेट येणार आहे। त्यानंतर मेन म्हणजे जे आता ह्या वर्षी तुम्ही पाहिलं असं मागणीपत्र अजून शासनाच्या संदर्भात म्हणजे शासनाकडून आले नाही, त्या संदर्भात सुद्धा आयोगाने स्पष्टीकरण दिले की शासनाच्या संबंधित विभागाकडून प्राप्त होणाऱ्या पदसंख्या आणि आरक्षणाच्या आधारे आयोगाकडून भरती प्रक्रिया राबविण्यात येते। म्हणजे ज्यावेळी शासनाकडून किंवा विविध विभागाकडून ज्यावेळी त्यांची पदसंख्या किंवा ते मागणीपत्र येतं त्यानंतर आयोगाकडून ही भरती प्रक्रिया राबवण्यात येते असं आयोग म्हणते। त्यानंतर पदसंख्या आणि आरक्षित जागा हा विषय पूर्णतः शासनाच्या अखत्यारीत आहे, म्हणजे पदसंख्या कशी करायची, नंतर आरक्षित जागा विषय ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे, शासनाला आहे। नंतर शासनाने प्रचलित धोरणानुसार आयोगाचे विविध सामाजिक आणि समांतर आरक्षण इथं केला गेली, आयोगाच्या विविध सामाजिक व समांतर आरक्षित पदावरील भरतीसाठी प्राप्त होणाऱ्या पदाच्या मागणीपत्राच्या आधारे ही भरती प्रक्रिया राबविण्यात येते। म्हणजे शासनाकडून बघा विविध पदासंदर्भात सामाजिक व समांतर आरक्षण, समांतर आरक्षण सर्वांना माहिती, महिला नंतर खेळाडू यांना असतं, सामाजिक SC ST OBC ओके, हे जे आरक्षण आहे तर हे याच्या संदर्भात जे शासनाचे विविध विभाग आहेत त्यांच्याकडून हे प्राप्त होतात। त्यानंतर आयोग काय करतं, फक्त एक्झाम कंडक्ट करतं ओके, किंवा मागणीपत्राच्या आधारे ॲडव्हर्टाईज काढतं। तर त्या संदर्भात सांगितलं की जी हा संपूर्ण विषय राज्य शासनाचा आहे, शासनाकडून ज्यावेळी मागणीपत्र येईल त्यानंतर तुम्हाला हे ॲडव्हर्टाईज पाहायला भेटणार आहे। आता तपासणी जबाब आयोगाच्या अधिकार क्षेत्रात येत नाही, म्हणजे स्पष्ट सांगितलं की शासनाकडून अजून मागणीपत्र आलं नाही, ज्यावेळी येईल त्यानंतरच तुम्हाला ही भरती प्रक्रिया पुढची पाहायला भेटणार आहे। ही माहिती कोणाकडून आली, सहसचिव माहिती तंत्रज्ञान महाराष्ट्र लोकसाहेब यांच्यामार्फत मुंबईवरून ही न्यूज आली। मेन म्हणजे जे पूर्व परीक्षेचे निकाल रखडले होते, जसे की सहाय्यक मोटर वाहक निरीक्षक पूर्व परीक्षा 2020, नंतर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी पूर्व परीक्षा 2020 आणि त्याचबरोबर जे मेन म्हणजे राज्यसेवा पूर्व परीक्षा 2020, तर यांची निकाल म्हणजे निकाल प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात आहे आणि त्यानंतर ही जी प्रक्रिया पूर्ण होईल त्यानंतर नजीकच्या आठवड्यात म्हणजे 1-1.5 आठवड्यामध्ये तुम्हाला हे रिझल्ट पाहायला भेटतील आणि 4-5 दिवसामध्येच तुम्हाला मेनच्या जे डेट असणार त्या संदर्भात सुद्धा आयोगातर्फे स्पष्टीकरण किंवा त्या संदर्भात एक अपडेट येणार आहे। ओके मित्रांनो, ही अपडेट होती 19 ऑगस्टला आलेली। तुम्ही जर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपण जे अपडेट टाकत असतो तुम्हाला ते तुम्हाला लगेच तात्काळ भेटत जातील। ओके, थँक्यू।